आपण शेवटच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की युटेराइन फायब्रॉइड्स जे आहेत हे मॅलिग्नंट नसतात. मॅलिग्नन्सी हा प्रकार पूर्णतः वेगळा आहे. त्यामध्ये जर का आपण युटेरस बद्दलच बोलायचं झालं तर युटेराइन कॅन्सर हा वेगळा आजार आहे. तो आजार समजून घेण्यासाठी आपल्याला हे माहित पाहिजे की मॅलिग्नन्सी कशी काम करते. बेनाइन पेक्षा ही कशी वेगळी आहे. मॅलिग्नंट सेल्स ज्या असतात त्या मुळात डेड सेल्स नसतात. त्यांचा डीएनए बदलला गेलेला असतो. डीएनए बदलाची कारणं ही प्रत्येकामध्ये वेगवेगळी असू शकतात. तुमचा आहार, तुमची लाईफस्टाईल, तुमचा स्ट्रेस फॅक्टर, तुमचा व्यायामाचा अभाव, कोणत्या पद्धतीचं पाणी, कोणतं वातावरण तुमच्या आसपास आहे, या सगळ्या गोष्टींवर तुमच्यामध्ये मॅलिग्नन्सी डेव्हलप होणार का नाही, हे सगळे पॅरामीटर्स ठरतात. मग आता ही मॅलिग्नंट सेल्स ज्या आहेत यांना कॅप्सूल नसते. त्याच्यामुळे त्या डिवाइड होतात आणि ते स्प्रेड व्हायला चालू होतात. त्या एक सेल दुसऱ्या सेल्सला रिजनरेट करू शकते आणि त्याच्यामधला डीएनए पण हा करप्ट डीएनए असतो. आणि यांचा वे ऑफ जो ट्रान्सफॉर्म आहे, की एका बॉडीमध्ये ते ट्रान्सफर होण्यासाठी ब्लड किंवा लिम्फ सिस्टीम ह्या दोन्ही सिस्टीमचा वापर करू शकतात. अशा पद्धतीने याचा जो ट्रान्सफर आहे तो पण फास्ट असतो आणि स्पीड जी आहे बेनाईनची जी स्लो असते ती मॅलिग्नंट सेल्सची ही फास्ट असते. पण इनिशियल स्टेजमध्ये जेव्हा कधी तुमच्या बॉडीमध्ये अशा पद्धतीने मॅलिग्नंट सेल्स डेव्हलप व्हायला चालू होतात, तेव्हा तुमची डब्ल्यूबीसी त्यांना टार्गेट करून त्यांना इरॅडिकेट करणं बॉडीमधून हे काम चालू ठेवते. पण जर का तुमचं डीएनए अल्टर होणारं जे पॉझिटिव्ह फॅक्टर फूड किंवा जे एन्व्हायरमेंट आहे ते तसंच परसिस्टंट राहिलं, तर मग मात्र ओल्ड एजमध्ये किंवा सर्टन टाइम पिरियड नंतर, सर्टन इयर नंतर त्या सेल्सची संख्या बॉडीमध्ये वाढायला लागते आणि तुम्हाला अशा पद्धतीने मॅलिग्नन्सी डेव्हलप होणार असते. जेव्हा या मॅलिग्नंट सेल्स ज्या आहेत या ब्लड किंवा लिम्फ सिस्टीम मधून ट्रान्सफर व्हायला चालू होतात, तर ते काय ऑर्गन स्पेसिफिक नसतात. त्यांचं काम असतं की जोपर्यंत फ्लो चालू आहे तोपर्यंत त्या रक्तप्रवाहामधून फ्लो होत राहतो आणि शेवटी जेव्हा एका सर्टन अवयाच्या भोवती पोहोचतील की जिथे कॅपिलरीज एकदम बारीक होऊन जातात, तिथे जाऊन त्या अडकतात. त्या थांबल्या की त्यानंतर ते त्यांचं काम चालू करतात की जिथे ते रिप्रोड्यूस करतात स्वतःसारख्या इतर सेल्स. आणि अशा पद्धतीने आपण त्याला म्हणतो मेटास्टॅसिस, की हा कॅन्सर स्प्रेड झालेला आहे. एका ऑर्गन पासून दुसऱ्या ऑर्गन मध्ये स्प्रेड झालेला आहे आणि त्याचा कोणताही नियम नसतो. ब्लड थ्रू किंवा लिम्फ सिस्टीम थ्रू त्या सेल्स कोणत्याही ऑर्गन पर्यंत पोहोचू शकतात. त्यामुळे जेव्हा आपण याची ट्रीटमेंट करण्याची सुरुवात केली जाते मॅलिग्नंट कॅन्सरची, तेव्हा सर्जरी असेल किंवा रेडिएशन थेरपी असेल किंवा केमोथेरपी असेल, या तेवढ्या इफेक्टिव्ह होत नाही. कारण की त्या आधीच ऑलमोस्ट यांच्या सेल्स ह्या बॉडीमध्ये स्प्रेड होण्यास सुरुवात झालेली असते. त्यांना तुम्ही डिटेक्ट करू शकत नाही जेव्हा त्यांची संख्या खूप कमी असते. तेव्हाच डिटेक्ट होणार असतात जेव्हा त्यांची संख्या खूप जास्त वाढते किंवा एका सर्टन बॉडी पार्टमध्ये तुम्हाला ते चेंजेस तसे दिसायला चालू होऊन जातात. यामुळे मॅलिग्नंट कॅन्सर हा बेनाईन पेक्षा खूप धोकादायक आणि ऍक्च्युअल मध्ये तुमच्या जीवाला धोका तयार करणारा असा पकडला जातो. आता युटेराइन कॅन्सरमध्ये कशा पद्धतीने काम होणार? तर युटेराइन कॅन्सरमध्ये 2 त्याच्या साइट आहेत, की जिथे मॅक्सिमम वेळेस या चेंजेस या कॅन्सरस सेल्स डिटेक्ट होतात. एकतर एंडोमेट्रियम म्हणजे गर्भाशयाची आतली लेयर किंवा गर्भाशयाच्या मसल्स. या 2 साइटवरच युटेराइन कॅन्सर डेव्हलप होतो. याची लक्षणं कोणती असतात? याची 4 आपण बेसिक लक्षणं पकडतो. मेनोपॉज झाल्यानंतर मोस्टली याची लक्षणं यायला चालू होतात. ते म्हणजे की कोणत्याही पद्धतीचा डिस्चार्ज, रेडिश ब्राउनिश डिस्चार्ज तुम्हाला मेनोपॉज होऊन गेलेला आहे आणि तरी पण दिसून येत असेल, तर तुम्हाला डॉक्टरांना दाखवायचं आहे. रिकरंट तुम्हाला युरिन इन्फेक्शन किंवा युरिनसाठी तुम्हाला जावं लागत आहे आणि त्याचं काही केलं डायग्नोसिस होत नाहीये, तरी सुद्धा तुम्ही याबद्दल कॉशियस होऊ शकता. ओटीपोट तुमचं जड वाटणं किंवा मांड्या आणि पोटाचा भाग तुम्हाला हेवी वाटायला लागतो. मोस्टली मेनोपॉज नंतरच ही सर्व लक्षणं डेव्हलप झाली, तर तुम्ही त्याला सिरियसली घ्या. तर तुम्हाला तुमच्या कन्सल्टंटला दाखवायचं आहे. आणि फोर्थ, तुमचे मोशन पॅटर्न बिघडतात. तुम्हाला कॉन्स्टिपेशन किंवा लूज मोशन किंवा फ्रिक्वेंटली मोशनला जावं लागणं, अशा पद्धतीची वियर्ड सिम्पटम डेव्हलप व्हायला लागतात. आणि यातलं फक्त एकच सिम्पटम येतं असं काही नाही. बऱ्याच वेळा ही सर्वचे सर्व लक्षणं पेशंटमध्ये दिसतात. तर मेनोपॉज नंतर तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे की युटेराइन कॅन्सरचे मोस्ट ऑफ द टाइम सिम्पटम हे डेव्हलप होतात. फर्टाईल एजमध्ये खूप कमी चान्सेस आहेत. त्यामुळे तुम्हाला आता ह्या दोन्ही गोष्टींमधल्या फरक समजला असेल की युटेराइन फायब्रॉइड कशा पद्धतीने डिफरंट आहेत आणि युटेराइन
कॅन्सर हा कसा डिफरंट आहे. ही माहिती तुम्हाला जर का आवडली असेल तर नक्की इतरांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.